Hello, my dear students. My name is Vinaya Utpat. Today, we are going to learn Neha's alarm clock. Narrator: Ring, ring, ring. Off goes the alarm clock at 6 in the morning. Ring, ring, ring. असं नेहाचं गजराचं घड्याळ पहाटे 6 वाजता वाजायला लागलं. Neha makes a face and covering her ears with a pillow. Snuggles under a warm blanket. नेहानी तोंड वाकडं केलं आणि तिचे कान उशीने झाकून घेतले आणि ती पांघरुणात घुसून झोपी गेली. But she knows she has to go up. She mutters to herself. पण तिला माहिती होतं की तिला उठावंच लागणार. ती स्वतःशी पुटपुटली. Neha says, "This alarm clock always rings at 6 and pulls me out of a bed." नेहा म्हणते, हे गजराचं घड्याळ रोज सकाळी 6 वाजता वाजायला लागतं आणि मला माझ्या बिछाण्यातून बाहेर ओढतं, म्हणजेच मला झोपेतनं उठवतं. इट्स सो अनफेअर. हे किती अन्यायकारक आहे. ओ, हाऊ आय वुड लव्ह टू स्लीप अ लिटल लॉंगर इन द मॉर्निंग. ओ, अरे रे, मला किती आवडतं सकाळी थोडं उशिरापर्यंत झोपायला. आय विश दिस क्लॉक वुड फॉरगेट इट्स जॉब समटाइम्स. मला असं वाटतं किंवा मी अशी इच्छा करते की या घड्याळाने काही वेळ आपलं काम विसरून जावं. नॅरेटर सेज, समथिंग फॉल्स. नेहा स्माइल्स. नॅरेटर निवेदक म्हणतो, काहीतरी खाली पडलं आणि नेहा हसते. नेहा म्हणते, ओह, अरे रे, अरे बाप रे, माय क्लॉक हॅज फॉलन. हे तर माझं घड्याळ खाली पडलंय. हाऊ हॅप्पी आय ॲम. किती खुश आहे मी, किती आनंदी आहे मी. टुमॉरो आय कॅन गेट अप लेट. उद्या मी उशिरा उठू शकते. नॅरेटर सेज, नेक्स्ट मॉर्निंग देर इज नो अलार्म. निवेदक म्हणतो, दुसऱ्या दिवशी तिथं कोणताही गजर नव्हता. सो नेहा स्लीप्स अँड स्लीप्स. म्हणून नेहा झोपलेलीच होती. द स्मॉल ट्रिपी बर्ड्स. आणि काही छोटे प्रसन्न पक्षी विच कम्स टू द विंडो सिल एव्हरी मॉर्निंग. जे रोज खिडकीतून यायचे प्रत्येक सकाळी, त्यांनी पाहिलं नेहा इज स्टील स्लीपिंग. नेहा अजूनही झोपलेलीच आहे. बर्ड्स म्हणतात, बर्ड सेज, वेक अप डिअर, वेक अप फास्ट. पक्षी म्हणतात की उठ प्रिय नेहा, लवकर उठ. नॅरेटर सेज, नेहा गेट्स अप विथ अ स्टार्ट. नेहा एकदम दचकून उठली. नेहा, ओ नो, इफ इट इज नॉट अलार्म क्लॉक, इट्स दीज बर्ड्स. अरे बाप रे, जर का गजराचं घड्याळ नाही तर हे पक्षी आलेत आता. वाय डोंट दे लीव मी अलोन. ते मला एकटीला का नाहीत सोडत. नॅरेटर सेज, इवन दिस विश ऑफ अ नेहा कम्स ट्रू. आणि ही नेहाची इच्छासुद्धा पूर्ण झाली. द नेक्स्ट मॉर्निंग देर इज नॉट ओनली नो अलार्म क्लॉक आर नो बर्ड्स आयदर. दुसऱ्या दिवशी सकाळी गजराचं घड्याळच नाही तर तिथे पक्षीही नव्हते. बट देर इज समवन एल्स. तिथं कुणीतरी दुसरंच होतं. हू डज नॉट वॉन्ट टू हर टू मिस द स्कूल बस. कोण होता तो, ज्याला वाटत होतं की नेहाची शाळेची बस सुटू नये किंवा निघून जाऊ नये. कॅन यू गेस हू इट इज. तुम्ही ओळखू शकता का की कोण असेल तो. येस माय डिअर स्टुडंट्स, दॅट वॉज द बिग ब्राईट सन. तेजस्वी आणि प्रकाशमान असा सूर्य होता तिथं. ही फिल्स नेहाज रूम विथ अ वॉर्म स्माईल. त्यांनी त्याच्या गरम उत्साहवर्धक हास्याने नेहाची खोली भरून टाकली. नेहा म्हणते, ओ माय आईज, नाव इट्स सन वेकिंग मी अप. आणि मग ती म्हणते, अरे माझे डोळे, आता हा सूर्य आहे जो मला उठवू पाहतोय. वाय कांट ही लेट मी बी. का नाही हा मला सोडून देत, माझं राहू देत. नॅरेटर सेज,
इवन दिस विश ऑफ अ नेहा कम्स ट्रू. आणि ही नेहाची इच्छासुद्धा पूर्ण झाली. नेक्स्ट मॉर्निंग द सन इज बिहाइंड द क्लाउड्स. दुसऱ्या दिवशी सूर्यसुद्धा ढगांच्या आड लपला होता. सो नेहा स्नोर्स टिल शी हिअर्स हर मदर्स व्हॉइस. मग तोपर्यंत नेहा झोपलेलीच होती जोपर्यंत तिने तिच्या आईचा आवाज ऐकला नाही. मदर सेज वेक अप स्लीपी हेड. आई म्हणते उठ झोपाळू मुली. यू विल मिस द बस. तू बस चुकवशील. नेहा सेज ओ नो, वाय डज मदर हॅव टू वेक मी अप. ओ, आईला मला का उठवायचं आहे. नॅरेटर सेज देर इज नो एस्केप नाव. आता कोणतीही सबब चालणार नव्हती. नेहा गेट्स अप अँड गेट रेडी. नेहा उठली आणि तयार झाली. कॅन यू इमॅजिन व्हॉट हॅपन्स नेक्स्ट डे. तुम्ही कल्पना करू शकता की दुसऱ्या दिवशी काय झालं असेल बरे. नेहा वेक्स अप विथ अ स्टार्ट. नेहा झोपेतून दचकून उठली. हर वॉच सेज इट्स 6 o'clock. तिचं घड्याळ म्हणालं की 6 वाजलेत. शी कॉल्स आउट टू हर मदर. तिने तिच्या आईला बोलावलं. नेहा सेज मा, हू वोक मी अप टुडे. नेहा म्हणाली मा, मला कोणी उठवलं आज. आई हसली. मदर स्माइल्स. हू एल्स. यू ऑफकोर्स. आई म्हणाली दुसरं कोण, तू स्वतःच उठवलंयस तुला. नेहा सेज बट आय वॉज स्लीपिंग. नेहा म्हणते मी तर झोपले होते. हाऊ कुड आय, मी कसं काय उठवेन. मदर सेज नाव टेल मी. आई म्हणते आता मला सांग. वाय डू यू ईट युअर लंच एव्हरी डे ॲट 1 in the afternoon. तू रोज तुझा दुपारचं जेवण 1 वाजता का करतेस. नेहा सेज आय फील हंग्री. नेहा म्हणते की मला भूक लागली असं वाटायला लागतं. मदर सेज वाय डू यू स्लीप ॲट 9 एव्हरी नाईट. तू रोज रात्री 9 वाजता का बरं झोपतेस. नेहा सेज बिकॉज आय फील स्लिपी. कारण मला खूप झोप आल्यासारखं वाटतं. मदर सेज देर इज अ क्लॉक इनसाइड यू. तुझ्या आतमध्ये एक घड्याळ आहे. विच टेल्स यू, जे तुला सांगतं व्हेन टू ईट, कधी खायचं, व्हेन टू स्लीप, कधी झोपायचं, अँड व्हेन टू वेक अप, आणि कधी उठायचं. नेहा सेज ओ ओ ओ बेटर रश नाव. नेहा म्हणते अरे अरे अरे, आता मी लवकर निघालं पाहिजे. आय डोंट वॉन्ट टू मिस द बस. मला माझी बस चुकवायची नाही आहे. मदर सेज रिलॅक्स, टुडे इज संडे. शांत हो, विश्रांती घे, आज रविवार आहे. नेहा म्हणते ओह ओह ओह. This lesson was adopted from Neha's alarm clock by Girija Rani Asthana, and notes are made by Vinaya Utpat. Now, my dear students, let's see the new words or difficult words. नवीन शब्द किंवा थोडेसे अवघड शब्द. Struggles. It means to get in a position that make you safe, warm and comfortable. अशी अवस्था ज्यात तुम्हाला सुरक्षित, गरम आणि छान वाटतं. Mutters. To speak in a low voice, quite an angry voice, which is difficult to hear. म्हणजे रागात पुटपुटणं. Window sill. The narrow shelf at the bottom of window, either inside or outside. म्हणजे निमुळता खिडकीचा कट्टा जो आतल्या बाजूलाही असू शकतो आणि बाहेरच्या बाजूलाही असू शकतो. रिलॅक्स. टू रेस्ट while you are doing something. काहीतरी करत असताना घेतलेली विश्रांती means relax. Now we are going to see reading is the fun. Yes, my dear students. What time did Neha's clock ring every morning? Answer is 6 o'clock. What did the bird says? The bird says, wake up. What is inside you that makes you get up the same time every day?
Answer: our body clock. Okay, then I hope you all enjoyed today's lecture. For a better learning, be with us and don't forget to subscribe my channel. All the best for your homework. See you in the next chapters. Bye bye. And yeah, thank you for watching.